तो बाळासाहेब ठाकरे पक्षाने मोठी चाल खेळत अनिल परब यांना उमेदवारी दिली आहे. या संदर्भात पत्रक प्रसिद्ध करण्यात आलं आणि त्यानुसार मुंबई पदवीधर मतदारसंघातून अनिल परब यांना पक्षाने निवडणूक रिंगणात उतरवलं आहे. दरम्यान बाळासाहेबांचा आशीर्वाद घेऊन या निवडणुकीला सामोरं जातो आहे आणि त्यामुळे यात यश मिळेल असा विश्वास अनिल परब यांनी व्यक्त केला. आज माझी उमेदवारी मुंबई पदवीधर मतदारसंघामध्ये जाहीर केली आहे. बाळासाहेबांचा आशीर्वाद घेऊन या निवडणुकीला मी सर्व मुंबईतल्या शिवसैनिकांच्या आणि पदवीधर मतदारांच्या साथीने सामोरा जातोय आणि मला नक्की यश मिळेल असं मला वाटतं. भारतीय जनता पक्ष प्रत्येक गोष्टीत शिवसेनेला म्हणजे शिंदे गटाला चेपत आहे हे आपण बघतोय. शिंदे गटाने याची या जागेची मागणी केलेली आहे, परंतु मला वाटत नाही शिंदे गटाला ही जागा मिळेल. भारतीय जनता पक्षांनी दावा केला तर शिंदे गट काय करू शकेल असं मला वाटत नाही. हे फुटलेल्या शिवसेनेने विचार करावा की ज्या शिवसेनेने त्यांना मोठं केलं त्यांच्या विरोधात शस्त्र उचलणार हे त्यांच्या मनाला पटत आहे की नाही पटत आहे. शेवटी आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत, ओरिजिनल शिवसैनिक आहोत. जो आमच्या विरोधात लढायला उभा राहील त्याला पराभूत करणं हे आमचं काम आहे आणि ते आम्ही करणार.